मला त्या माणसाने कसं दुखावलं, मला त्या माणसाने कसं दुखावलं याचा विचार करत राहिलो तर सगळं माझ्यामध्ये भरून राहील. म्हणजे मी काय केलं की माझे सगळे कंट्रोल त्या व्यक्तीच्या ताब्यात दिले. नाहीतर काय होतं की तू मला दुखावलंस तर मला जशाच तसे या न्यायाने तुला दुखावण्याचा अधिकार प्राप्त होतो, तो अधिकार सोडून देणे. की मी का सॉरी म्हणू, मी का माफी मागू. तर हे जे कायम होतं, तर माफी मागणं म्हणजे कमीपणा घेणं आहे का? माफी मागणं म्हणजे खरे तर स्वतःवर उपकार आहेत. निसर्गाकडे पाहिलं ना तर आपल्याला क्षमेचा अर्थ कळतो. तुम्ही कुऱ्हाड मारली तरी तो तुम्हाला लाकडच देणार, तुम्ही दगड मारला तरी फळं देणार. मग का नाही आपण वृक्षासारखं व्हायचं, म्हणजे असा आदर्श का नाही ठेवायचा. क्षमा हे पृथ्वीचं दुसरं नाव आहे, सगळं सहन करते. तर काय माझा एक मित्र आहे, आम्ही बरेच दिवस बोलत नाही आहोत, काहीतरी अढी आहे माझ्या मनात त्याच्याविषयीची. जेव्हा मी ही क्षमा करत नाही, मी ते होल्ड करतोय अजूनही. जे छोटं भोग पडलं होतं त्याचा मोठा खड्डा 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 करत चाललोय आतमध्ये, तर त्याने माझ्या इतर नातेसंबंधांवर पण कसे परिणाम होत आहेत? एक म्हणजे आपण सदैव लक्षात ठेवायला पाहिजे की आपण माणूस म्हणून अपरिपूर्ण आहोत आणि आपण चुका करणारच. ही चुका करून त्यातनं शिकणं ही आपली ताकद आहे आणि हा दुबळेपणा नाही. तर माफ करताना सुद्धा ते समोरची व्यक्ती आपल्याला गृहीत धरत नाहीये, याची कशी काळजी घ्यायची आणि काय गोष्टी लक्षात ठेवायच्या एकतर माफ करत असताना? पहिली गोष्ट ही लक्षात ठेवायची की हे मी माझ्या मनःशांतीसाठी करते, त्याच्यासाठी करतच नाही. तर माफी देताना स्वतःला म्हणजे स्वतःचा इगो कसा कमी करायचा, तो जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत मला मनमोकळेपणानं माफी देताच येणार नाही किंवा माफी मागताही येणार नाही. या निसर्गाचा आपण एक छोटासा कण आहोत, हे लक्षात आल्यावर कसला इगो रे. हॅलो नमस्कार, मी ओंकार जाधव आणि खुसपूसच्या नव्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करतो. आपण खुसपूसमध्ये अशा सगळ्या विषयांबद्दल चर्चा करतो ज्यात आपण बऱ्याचदा बोलत नाही, बोलताना कचरतो आणि त्यातलीच एक अतिशय महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे क्षमा किंवा माफी. आपण सहज जाता येता म्हणजे खिरापतीत वाटल्यासारखं सॉरी तर म्हणतो, पण आपण खरंच ते म्हणतो का? ज्यावेळेस आपण एखाद्याला सॉरी म्हणतो त्यावेळेस आपण मनापासून म्हणतो का? आणि फक्त सॉरी म्हणून काम संपतं का? त्याच्या पुढे काय होतं? एकतर माफी म्हटलं की काहीतरी खूप मोठा शब्द वाटतो, पण खरं तर ना आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एखादी तरी व्यक्ती असते जिच्याबद्दल आपण एक काहीतरी अढी ठेवलेली असते आणि आपल्या म्हणजे ते कुठेतरी ती गाठ बसलेली असते, ती आपल्यालाही सोडवता येत नाही आणि ती उगाच तिथे सहल करत राहिलेली असते. तर काय पद्धतीनं माफीकडे पाहायला पाहिजे? काही एक बेटर अप्रोच असू शकेल का? एकतर माफी देताना ती समोरच्यासाठी द्यायची आहे की ती स्वतःसाठी द्यायची आहे? या सगळ्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत, गप्पा मारणार आहोत. आपल्यासोबत आहेत हेमा होनवाड. याच्या आधीच्याही एपिसोडमध्ये तुम्ही त्यांना पाहिलं असेल. गेली अनेक वर्ष शिक्षण क्षेत्रात त्यांनी काम केलं आहे आणि खरं तर हा असा विषय आहे ना की आम्हाला कळत नव्हतं की हा कोणासोबत बोलता येईल आणि आम्ही सहज एक दिवस गप्पा मारताना आमचं असं लक्षात आलं की आपण हेमा मॅमना विचारूयात या विषयावरती बोलू शकतील का त्या. आणि बरेच दिवस त्या या विषयाची तयारी करतायत आणि त्यांच्यासोबत माफी, क्षमा याच्याबद्दल गप्पा मारायला खरं तर आज आपण भेटलं. तर स्वागत आहे मग तुमचं. धन्यवाद ओंकार. हा विषय अतिशय गुंतागुंतीचा, अवघड, सखोल आणि व्यापक असे सगळे त्याला आपण विशेषणं लावू शकतो आणि त्यामुळे मी बराच वेळ घेतला खरं तर तुझ्याशी गप्पा मारायला, त्याबद्दल सॉरी. चला सॉरी म्हणून सॉरी म्हणूनच सुरुवात करू. तर हो, तू जे म्हणालास क्षमा कशासाठी, कोणासाठी करायची, तर पहिलं आपण सुरुवात करायच्या आधी मला एक क्षमाशील माणूस आठवतो, ते म्हणजे आपले अनिल अवचट बाबा म्हणायचं. तर बाबांनी मला एक खूप पूर्वी म्हणजे 90 साली वगैरे एक प्रार्थना शिकवली होती, जी त्याचा अर्थ कायम माझ्याबरोबर राहिला. आज ती बऱ्याच शाळांमध्ये सकाळची प्रार्थना म्हणून मुलं म्हणतात आणि ते थोडंसं असं पीटीसारखं पण म्हटलं जातं, पण त्याचा अर्थ खूप सखोल आहे. तर त्या प्रार्थनेच्या काही ओळींनी आपण सुरुवात करू. सारे जहाँ के सब दुखों का एक ही तो निदान है, या तो वो अज्ञान अपना, या तो वो अभिमान है.
नफरतों के जहर से प्रेम के प्यालों की ओर ले चलो, अज्ञान के अंधेरों से हमें ज्ञान के उजालों की ओर ले चलो. तर अज्ञान हा खूप मोठा शब्द आहे. हो. पण अज्ञान म्हणजे आपण असं म्हणू शकतो की जाणीवेचा अभाव, जागृतीचा अभाव, हम्म. अशा अर्थाने त्याच्याकडे पाहिलं. आपलं भान आहे का? हो. अम, तर त्याच्या ज्या आपण 4 ओळी पाहिल्या की सारे जहाँ के सब दुखों का एक ही तो निदान है, या तो वो अज्ञान अपना या तो वो अभिमान है. तर समजा अज्ञान म्हणजे काय की अंकुरला ओंकारला एखादी गोष्ट आवडत नाही आहे, याकडे माझं कधी लक्षच गेलं नाही, मी कधी बारकाईने पाहिलंच नाही आणि तीच गोष्ट पुन्हा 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 करत राहिली, तर तू दुखावला जाशील. हम्म. ते माझ्या लक्षातच न येणं हे अज्ञान आहे. दॅट इज लॅक ऑफ अवेअरनेस. भानच नसणं की दुसऱ्या व्यक्तीच्या चेहऱ्याकडे बघून बोलण्यावरनं जर मी भानावर नाही आले की यामुळे ओंकार दुखावला जातो आहे, तर ते अज्ञान. आणि ते आपण सगळेजण काही ना काही प्रमाणात वेगवेगळ्या ठिकाणी ते अज्ञान आपल्याकडे असतं, ते प्रगट करतो, त्यामुळे इतर माणसं दुखावली जातात. हो. आता दुखावली गेली, ओंकार दुखावला गेला, मग मी त्याची क्षमा कशी मागायची? या तो वो अभिमान है, तो लहान आहे माझ्यापेक्षा, मी कशाला त्याची माफी मागू? असा विचार जो येतो मनात, तो आपला इगो, अभिमान. आणि त्यामुळे आपण त्या अभिमानापायी आपण एक नातं जे आहे ते बिघडवून ठेवतो. ओंकारला माझ्याबद्दल जी आत्मीयता वाटते ती कमी होऊ शकते, किंवा यासारखं मला दुखवतात, चला मी यांना जितकं टाळता येईल तेवढं टाळीन असं, किंवा मग ते तुझा जो मनात राग आहे तो वेगवेगळ्या तऱ्हेने व्यक्त होईल. बरोबर. आणि त्यामुळे नफरतों का जहर, नफरतों के जहर से प्रेम के प्यालों की ओर ले जाओ. तर हे जे तिरस्कार, द्वेष, नफरत याचं जे पॉयझन आहे ते तुझ्या मनात आणि माझ्या मनात दोघांचे, म्हणजे मला जर जाणीवच नसली, मी ठार अज्ञानी असले, तर मला काही नाही होणार, पण ते जहर जे आहे, ते विष जे आहे, ते आपल्यालाच त्रासदायक ठरतं त्या व्यक्तीला. तर ही ती ओळ आहे. आणि हे त्यांच्या वागण्यामध्ये मी बाबांच्या खूप वेळा पाहिली आहे ही क्षमाशीलता. एकदा आम्ही रस्त्याने ते मला मुक्तांगणला घेऊन जात होते आणि त्यावेळेला समोरनं एक स्कूटरवाला येऊन त्यांच्या गाडीवर आदळला. तर त्यांनी गाडी थांबवली, उतरले, त्याला कुठे लागलं नाही ना ते पाहिलं स्कूटरवाल्याला, आणि डॉक्टरकडे जायची गरज आहे का हे विचारलं, आणि स्कूटरला काही लागलं असेल तर काही मदत देऊ का असंही विचारलं. आणि तो मुलगा गेला, म्हणजे तरुण मुलगा होता. आणि आल्यावर मी विचारलं बाबाला की तुझी तर काही चूक नव्हती, मग तू हे सगळं का केलं? तो म्हणाले, मला करणं शक्य आहे आणि मला करावंसं वाटलं, आणि त्याच्यापेक्षा मी सगळ्या दृष्टीने मोठा आहे, म्हणजे मनाने मोठा आहे, किंवा माझ्याकडे जास्ती पॉवर आहे, शक्ती आहे सगळ्या तऱ्हेची, आणि त्यामुळे माझं काम आहे मी क्षमा मागणं हे. तर असाच एक प्रसंग आणखीन मला आठवतो, तो खूप व्हायरल झाला होता. गुगलचे जे CEO आहेत सुंदर पिचाई, तर ते फर्स्ट क्लासमधनं एकदा प्रवास करत असताना एक खूप सिनियर तिथल्या एअर होस्टेस होत्या, ज्येष्ठ, आणि त्यांच्या अशा काही समजुती होत्या 15-20 वर्ष काम केल्यावर की फर्स्ट क्लासमध्ये कशा तऱ्हेचे लोक प्रवास करतात, आणि हे तिच्या समजुतीत बसणारे नव्हते. साधे कपडे, प्यायला शॅम्पेन वगैरे न मागवता साधं पाणी मागवलं, आणि आपलं काम आपला लॅपटॉप उघडून, लॅपटॉपही साधाच, करत बसले. आणि तिला जाम शंका यायला लागली की हे काही फर्स्ट क्लासमध्ये चुकून बसलेत म्हणून. आणि शेवटी तिला राहावे ना, आणि जाऊन तिने म्हणाली, मला तुमचा बोर्डिंग पास तपासायचा आहे. आणि त्यांनी शांतपणे दाखवला, आणि यावेळेपर्यंत अनेक लोकांनी त्यांना ओळखलं होतं, आणि कोणीतरी कॅप्टनला जाऊन सांगितलं, कॅप्टनच्या लक्षात आलं, कॅप्टन पायलट बाहेर आले, आणि त्यांनी त्यांची माफी मागितली सुंदर पिचाईंची, आणि त्या बाईंना आत बोलवलं. तर त्या बाई पण आत आल्या एअर होस्टेस, आणि त्यांनी पण पिचाईंची माफी मागितली. तर त्यांना काहीच फरक पडला नाही, म्हणजे त्या आधी कशा वागल्या आणि त्यांनी ती ज्या तऱ्हेने क्षमा मागितली त्यांनीही त्यांना काही फरक पडला नाही, कारण हा पुन्हा एक
ते अशा जागी होते की त्यांना इतरांच्या कुठल्याही वागण्याचा स्वतःवर परिणाम होऊ देत नसत. अशा ठिकाणी पोचलेले होते, म्हणजे सर्व दृष्टीने, सत्तेच्या दृष्टीने आणि मानसिक दृष्टीने. आणि ते तिला असं म्हणाले की हे कोणाच्याही हातून घडू शकतं, फक्त अशी चूक घडली तर त्यातनं आपण काय शिकायचं ते तू बघ. असा त्या दोघांचा संवाद झाला. तर प्रत्येक वेळेला आपण क्षमा मागून आपली चूक कबूल करतो, त्यावेळेला एक पाऊल आपण प्रगतीच्या दिशेने पुढे गेलेलं असतं, असं मला वाटतं. आपण आणि क्षमा करणं ज्यावेळेस म्हणतो किंवा माफी मागणं असतं, त्यावेळेस नेमकं त्यात अपेक्षित काय आहे? म्हणजे मला मला मराठीत त्याचा एक्झॅक्टली तसे शब्द सापडत नाहीत, म्हणून फॉरगिव्हनेस जर जर आपण क्षमेला म्हटलं, तर फॉरगिव्हनेस हा फॉरगेटफुलनेस आहे का? कारण हे खूप प्रचलित आहे ना, फॉरगिव्ह अँड फॉरगेट, म्हणजे माफ करा आणि विसरून जा. तर विसरणं आणि क्षमा करणं ह्या एकसारख्या आहेत का? आणि नसतील तर मग क्षमा करणं म्हणजे काय? एकतर ह्या दोन्ही गोष्टी सारख्या नाही आहेत. ह्याचा मी म्हणजे क्षमा करण्याचा आणि याचा सतत प्रयत्न करत असते. यशस्वी किती होतो ते सावकाशपणे कळतं. तर क्षमा करणं ही एक प्रक्रिया आहे. हम्म. ती मी तोंडाने तुला म्हटलं की मला क्षमा कर, तिथे ती संपत नाही. आणि क्षमा केली म्हणून आपण गोष्टी विसरतो असं होत नाही. तर होतं काय की भरताम्यांची ते एक कविता आहे, उरी या हात ठेवूनी उरीचा शूल का जाई. तर तो शूल म्हणजे सल, म्हणजे आता एखादा प्रसंग घडला आहे ज्याने मी प्रचंड दुखावली गेली आहे आणि तो तुला सांगताना मी ते पुन्हा जगते आणि माझ्या डोळ्यातनं पाणी येतं. तो सल आहे. हां, आणि क्षमा जसं जसं मी करते ती प्रक्रिया सुरू होते माझ्या मनात, त्यावेळेला माझ्या असं लक्षात येतं की काही काळाने हे एकदम घडत नाही, एका क्षणात मी तुला क्षमा केली म्हणल्याने घडत नाही. आणि ते किती प्रमाणात मी दुखवली गेली आहे ह्याच्यावर तो काळ अवलंबून असतो. कदाचित काही काही वेळेला 2 वर्ष 3 वर्ष पण लागू शकतात किंवा काही वेळेला 5 मिनिटाचा वेळ पुरेसा होतो. तो सल माझा जातो. आणि मग मी तुला ती घटना सांगेन तेव्हा एखाद्या त्रयस्थ व्यक्तीबद्दल सांगते अशा तऱ्हेने सहज सांगू शकते, माझ्या डोळ्यात पाणी येत नाही, माझ्या हृदयाला शूल किंवा सल जाणवत नाही. तर आपण विसरत नाही, पण त्याचं जे तीव्रता असते त्या दुःखाची, त्या दुखवले ती कमी होते क्षमा केल्याने. आणि ती करायची आपण ते स्वतःसाठी करायची, दुसऱ्यासाठी नाही. त्या व्यक्तीला कदाचित कळणारही नाही की मी त्याला क्षमा केली आहे की नाही, हे त्याच्यापर्यंत पोचण्याची गरज असते किंवा नसते, ते त्या त्या व्यक्तीवर अवलंबून असतं. पण हे त्याच्यापर्यंत पोचलं नाही तरी त्यांनी माझं मन स्वच्छ होत जातं. माझ्या मनामध्ये विष, टॉक्सिसिटी जी म्हणते ती कमी होते. नफरत का जहर कम हो जाए. म्हणजे ते लेट गो करण्यासारखं आहे का? म्हणजे सोडून द्यायचंय का? जे काही वाटलं होतं, म्हणजे काय मला एखाद्या व्यक्तीबद्दल वाईट वाटतं आहे, कारण काही जो प्रसंग झालेला असेल त्याच्यातनं काय मी दुखावलं गेलेलं आहे किंवा गेलेली आहे आणि आता मला क्षमा करता येत नाही. तर क्षमा करणं म्हणजे सोडून देणं आहे का? क्षमा करणं म्हणजे पहिली गोष्ट मी दुखावलो गेलो आहे हे स्वतःशी मान्य करणं. ते दुखावलं जाण्यामध्ये कदाचित माझाही सहभाग असू शकतो. हो. आणि मला ह्या विक्टिम स्टेजमध्ये, म्हणजे पीडित अवस्थेत मला राहायचं आहे का? तर जर नाही राहायचं आहे आणि मला माझी प्रगती करायची आहे, म्हणजे आपण थोडा विषय हे करते बाजूला थोडा, की माणूस हा एकटाच असा आहे की ज्याचं प्री फ्रंटल कॉर्टेक्स आहे, तो त्याला विचार करायला उद्युक्त करतो, विवेक आपण ज्याला म्हणतो तो इथे असतो. तर माझ्या जगण्याचा हेतू काय आहे हे जर मला स्पष्ट असेल की माझी स्वतःची प्रगती करून घ्यायची, उद्धरेत आत्मनात्मान न आत्मानम अवसादय. जर मला त्या माणसाने कसं दुखावलं, मला त्या माणसाने कसं दुखावलं याचा विचार करत राहिलो आणि तो मला दुःखी करतो असा विचार करत राहिलो, तर वो नफरत का जहर, तो सगळं माझ्यामध्ये भरून राहील.
द्वेष माझ्या मनात राहील. आणि याविरुद्ध म्हणजे मी काय केलं, की माझे सगळे कंट्रोल त्या व्यक्तीच्या ताब्यात दिले. तो माझ्या मनात काय चाललं हे तो ठरवतोय. आणि मला जी माझं उद्धरित आत्मनाथम हे जर का माझं ध्येय असेल, मला स्वतःची प्रगती करून घ्यायची असेल, मला व्यापक बनायचं असेल, मला सखोल बनायचं असेल, तर त्या व्यक्तीला एवढं महत्त्व देणं योग्य नाही. आणि म्हणून मी स्वतःला क्षमा करायची. याबद्दल नुकता घडलेला एक प्रसंग शाळेतला सांगते. 10वीची काही मुलं मिळून एका मुलाला खूप त्रास देत होती. आणि तो सतत त्यांचा विचार करत होता आणि सारखा माझ्याकडे येऊन त्यांनी असं केलं, त्यांनी असं केलं आणि म्हणून रडायचा. त्यावेळेला एक सहज कल्पना माझ्या मनामध्ये आली, की तू समजा तुझं नाव काय सुयश आहे, तर तू ग्राफ काढ, एक आलेख काढ आणि किती तास दिवसाचे आणि महिन्याचे, किती तास काय XYZ ती मुलं आहेत त्यांचा विचार करतोयस आणि सुयशचा विचार कितीवर करतो आहेस, दिवसाचे किती तास, की मला किती अभ्यास करायचा आहे, मला पुढे काय व्हायचं आहे, याचं थोडासा आलेख काढून बघ. आणि त्यांनी तो आलेख काढला आणि तो आलेख असा की सुयशचा आलेखमध्ये फक्त एवढासा भाग होता एखाद्या इंचाचा आणि त्या मुलांचा खूप मोठा होता. आणि मग ते चित्र त्याला स्पष्ट झालं, की आलेखाच्या रूपाने, की मला स्वतःवर लक्ष केंद्रित करायला हवं आणि ही मुलं त्रास देतात, तर मी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं तर आपोआप त्यांचा हळूहळू त्रास देणं कमी होईल. आणि दुर्लक्ष करायचं म्हणजे काय, की नाही मी आता तुमच्याकडे दुर्लक्ष करणार नाही, मी स्वतःवर लक्ष देईन. तर त्याच प्रार्थनेच्या पुढच्या ओळी पण सुंदर आहेत. अहम की मर्यादा ना छोडे, अपनी सीमा में रहे. म्हणजे अपनी सीमा म्हणजे मी तुझ्या स्पेसमध्ये येऊन आक्रमण करायचं नाही आहे. तुला विचारायचं ओंकार हे केलेलं चालेल का. तर ती मुलं आक्रमण करत होती तर त्यांना थांबवायला पाहिजे. अपनी सीमा में रहे, ना करे अन्याय. म्हणजे मी तुझ्यावर कुठलाही अन्याय करता कामा नये आणि ना अन्याय औरों का सहे. दुसऱ्यांनी जर माझ्या स्पेसमध्ये किंवा माझ्या काय म्हणू क्षेत्रामध्ये आक्रमण केलं तर तेही मी सहन नाही करणार. पण सहन करणार नाही म्हणजे काय, तर मी जशाच तसे यांनी वागणार नाही, तर मी स्वतःवर जास्त लक्ष केंद्रित करेन. तर असा त्या क्षमेचा, कारण नाहीतर काय होतं की तू मला दुखावलंस तर मला जशाच तसे या न्यायाने तुला दुखावण्याचा अधिकार प्राप्त होतो. तो अधिकार सोडून देणे, की ते मी करणार नाही. बरोबर. मला एक कायम असं वाटतं की क्षमा मागणं हा कमीपणाचा का वाटतं. म्हणजे हे होतं ना की 2 जणांची भांडणं झाली, म्हणजे लहान लहान मुलं ज्यावेळेस भांडतात, मारामारी करून येतात आणि जस्ट त्यांना सांगितलं चला सॉरी म्हणा एकमेकांना, आणि हे फक्त लहान मुलांपुरतंच सीमित नाही, हे सगळ्याच वयोगटातल्या लोकांबाबत होतं की मी का सॉरी म्हणू, मी का माफी मागू, त्याने पण मला हे केलं, तिने पण मला हे केलं. तर हे जे कायम होतं, तर माफी मागणं म्हणजे कमीपणा घेणं आहे का? माफी मागणं म्हणजे खरे तर स्वतःवर उपकार आहेत. कारण गंमत कशी होते की मी मघाशी म्हटलं तसं आपण त्यांच्यावर लक्ष केंद्रित करतो. तो मला असं म्हणाला, त्यांनी असं केलं, त्यांनी असं केलं, मग मी का नाही करायचं. तर ह्याच्यामध्ये या दुष्टचक्रामध्ये तुम्ही अडकून राहता. म्हणजे आपण जे पाहिलं मघाशी आपण बोलत होतो 510 लाख केसेस कोर्टात आहेत सिव्हिल आणि हे सगळ्या त्यातल्या 50% तरी केसेस अभिमान, इगो या विषयामुळे झालेले आहेत. आणि त्याच्यात केवळ माफी न मागितल्यामुळे किंवा क्षमा न मागितल्यामुळे डिवोर्स केसेसमध्ये सुद्धा काही वेळेला असं घडू शकतं. एक छोटासा आम्ही शिक्षकांबरोबर प्रयोग केला होता. सांगोल्याला एक शाळा आहे, तिथले सगळे शिक्षक आणि कर्मचारी सगळेजणांचे, की त्यांना लिहायला सांगितलं होतं की तुम्हाला कोणी कोणी त्रास दिला आहे त्या सगळ्या माणसांच्या नावांची लिस्ट करा. आम्हाला दाखवली नाहीत तरी चालेल. आणि ही भली मोठी लिस्ट झाली. त्यानंतर जेवणाचं सुट्टी होती. जेवण झाल्यानंतर आता तुमच्यामुळे कोणाकोणाला त्रास झाला आहे त्यांची यादी करा. असा विचारच आपण करत नाही. आणि इतका तो हृदय प्रसंग होता की तिथला जो एक कर्मचारी होता, त्या कर्मचाऱ्यांनी पळून जाऊन लग्न केलं होतं प्रेमात पडून.
आणि त्याचे सासरे त्याच्यावर खूप रागवलेले होते. 2 वर्ष झाली होती याने. तर त्या दिवशी जेव्हा हा प्रयोग आम्ही केला त्या दिवशी तो घरी गेला आणि त्यांनी सासऱ्यांना फोन केला. एकदा उचलला नाही, दोनदा उचलला नाही, 7व्यांदा त्यांनी फोन उचलला आणि त्यांनी त्यांना असं सांगितलं की तुमच्या इच्छेविरुद्ध आम्ही हे जे केलं ते चुकीचं आहे. तुमचे आशीर्वाद घेऊन करायला हवं होतं, पण ती चूक माझी आहे. तुमची मुलगी रोज तुमच्या आठवणीने रडत असते. तिला प्लीज एकदा फोन करा. आणि हे तो परत येऊन आम्हाला सांगतानाही त्याला भरून येत होतं, गहीवरून येत होतं आणि एक अतिशय समाधानाचं असं त्याच्या चेहऱ्यावर तेज विलसत होतं की हे मी खूप चांगलं केलं. आणि मग सासऱ्यांनी मुलीला फोन केला आणि ते नातं हळूहळू सुधारण्याच्या दिशेकडे गेलं की मी नाही बोलणार तुमच्याशी, तुम्ही मला. आता तिथे सुद्धा दोन्हीकडचे इगोज, अभिमानाची टक्कर होती ना, सासऱ्यांच्या आणि जावयाच्या. आणि ती माफी मागितल्याने अनेक गोष्टी सोप्या झाल्या. तर म्हणजे असा अनुभव घेतल्याशिवाय ही गोष्ट आपल्याला त्याच्यात कमीपणा काहीच नाही आहे हे हळूहळू लक्षात येतं की त्यानंतर त्यांचं जे नातं सुधारलं त्या दोघांचं, त्यामुळे त्याच्यात कमीपणा नव्हता, तो खरं तर मनाचा मोठेपणा होता. सुरुवातीला तुम्ही माफीबद्दल बोलताना ना, ती प्रोसेस आहे असं म्हणालात. तर जर ही प्रोसेस असेल तर ह्या क्षमेचे किंवा माफीचे काही टप्पे आहेत का, की इथून सुरुवात करता येते? कारण आमच्यासाठी म्हणजे खूप लोकांसाठी सॉरी म्हटलं म्हणजे झालं. म्हणजे सॉरी म्हणून माफी मागता येते का? आणि इट्स ओके म्हणून ती माफी देताही येते का? कारण ते बऱ्याचदा होतं ना, मग काही झालं की खूप काहीतरी झालेलं असतं. म्हणजे अगदी किरकोळ काय जाता येता धक्का लागला म्हणूनही आपण सॉरी म्हणतो किंवा भली मोठी गोष्ट केलेली असते आयुष्यात जी कदाचित इर्रिव्हर्सिबल असते, ती परत तशी होऊ शकत नाही. त्याही गोष्टीला आपण फक्त सॉरी म्हणतो आणि इट्स ओके याचीच अपेक्षा करतो. तर ते तेवढ्यापुरतंच सीमित आहे का? म्हणजे जर त्याचे काही प्रोसेस असेल, त्याचा काही प्रवास असेल, तर तो काय असू शकतो? इथे एक गोष्ट आपण कायम लक्षात ठेवली पाहिजे की दररोजचा दिवस हा वेगळा असतो आणि मी जी काल होते ती आज नाही आहे. सतत 2 व्यक्ती असल्या तर मी बदलते आहे आणि माझी वाढ होते आणि तू बदलतोयस आणि तुझी वाढ होते आहे. तर हे मनात ठेवून ती माफी मागितली गेली पाहिजे. कदाचित ती क्षमा मागण्याचं तुला गरज वाटत नसेल, पण मला वाटत असेल. माझी ती गरज असू शकते. ज्याला दुखावलं आहे त्याला तो कदाचित त्याच्याकडे फारसं लक्षही देणार नाही. आणि हे करताना प्रोसेस अशी असते की पहिलं जे मी म्हटलं आपल्याला भान असलं पाहिजे. ऐसी समज दो हमको हर कर्म होश में हो. तर ते आपण बेभान अवस्थेत ती चूक झाली आहे का आपण जाणून बुजून आपल्याकडनं तसं घडलं आहे याचा शोध स्वतः घ्यायला पाहिजे आणि ते स्वतः मान्य करायला पाहिजे. तर ही पहिली पायरी झाली. म्हणजे अवेअरनेस आपल्याला ते भान असलं पाहिजे की माझ्याकडनं माणसं दुखावली जात आहेत. तसं झालं तर ते नातं माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचं असेल तर ती क्षमा मी वेगवेगळ्या तऱ्हेने त्या व्यक्तीपर्यंत पोचवायला पाहिजे. कदाचित असंही होईल की मी मनापासून क्षमा मागितली पण तुला त्याचं काही घेणंच नाही. तर अशा वेळेला समजा मला माहिती आहे की ओंकारला काही फरक पडणार नाही आहे, तर मी माझ्या मनाच्या शांतीसाठी, माझ्या समाधानासाठी मी एक पत्र लिहू शकते जे कदाचित मी तुला देणार नाही किंवा कदाचित देईन की जे तू शांतपणे वाच. अगदी रिसेंटली माझ्या एका विद्यार्थिनीला खूप वर्षानंतर मला गोष्ट आठवली आणि मी विसरून गेले होते, ती पण विसरून गेली होती, पण ती मला दिसली आणि मी तिला एक मेल पाठवली की त्या प्रसंगी असं असं झालं आणि तू खूप दुखावली गेली होतीस आणि आज तू मला जेव्हा दिसलीस त्यावेळेला मला त्याची आठवण आली आणि प्लीज तुला जर शक्य असेल तर मला माफ कर. इतकं सुंदर उत्तर आलं तिचं, कारण ते नातं तिच्याही दृष्टीने महत्त्वाचं होतं. पण दरवेळेला ते नातं दोघांना महत्त्वाचं वाटत असेल असंही नाही. आणि आपली जी सगळ्यात जवळची नाती असतात त्या नात्यांमध्ये हे खूप महत्त्वाचं असतं आणि खूप अवघड असतं क्षमा मागणं. कारण असंही होऊ शकतं की मी एकटीच क्षमा मागत जाते आणि दुसरा व्यक्ती मला गृहीत धरतो की हो ही क्षमा मागेल आणि मग सगळं ठीक होईल.
तर त्याही दृष्टीने ना करे अन्याय ना अन्याय औरों का सहे. काही ठिकाणी इथे ठामपणे राहणं गरजेचं राहतं, हो, की हो. इथे हे तुझं चुकलं आहे आणि माझी अपेक्षा आहे की तुझ्यात तू बदल करावा. हम्म, आणि विशेषतः आपली इंटिमेट नाती, एक नवरा बायकोचं नातं असतं, आपली मुलं असतात, तर सतत आपण बदलत असतो हम्म, आणि त्या बदलामुळे अनेक वेळा एकमेकांना दुखावलं जातं. हम्म. तुमच्या गरजा बदलतात, तुमचे विचार बदलतात बरोबर. आणि त्यावेळेला दुखावलं जाताना तिथे संवाद होणं महत्त्वाचं असतं, की आता माझी गरज अशी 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 आहे. हम्म, हे मोकळेपणाने सांगण्यासारखं ते नातं जिवंत ठेवायचं असेल तर वेळच्या वेळी क्षमा मागणं हे गरजेचं आहे. काही नात्यांमध्ये मला असा अनुभव आला आहे की मी ही डायरी लिहिल्यासारखं लिहित असेल. ती क्षमा करायला किती वेळ लागला ते माझ्या लक्षात नाही, वर्षापेक्षा जास्ती लागली. आणि ते लिहित जाणं रोजच्या रोज किंवा काही विशिष्ट प्रसंगाने मी जर का दुखावली असेल तर तो प्रसंग लिहून काढून मग रॅडिकल फॉरगिव्हनेस नावाची एक हे आहे क्षमा करण्याची. तर तो प्रसंग पुन्हा जगायचा आणि क्षमा करायची, पुन्हा जगायचा आणि क्षमा करायची, पुन्हा जगायचा आणि क्षमा करायची. मग एक दिवस तुम्ही त्यातनं मुक्त होता. तर हे जे मानसिक मुक्तता आहे, नाहीतर आपण त्याच्यात अडकून त्या चक्रामध्ये चालू राहतो हो, आणि त्याच्यात आनंद नसतो. जीवन आनंदासाठी आहे हे नक्की, वेगवेगळ्या तऱ्हेच्या हो, आनंदासाठी हो. आणि प्रगल्भतेकडे वाटचाल करण्यासाठी. म्हणजे हो. पुन्हा आपण प्री फ्रंटल कॉर्टेक्स, हम्म, आपला विवेक आणि माझा आनंद कशात आहे. तर त्यासाठी ती क्षमा करायची आणि ती प्रोसेस पहिलं आपण ती ओळखायचं की आपल्यामुळे कोणीतरी दुखावलं गेलं आहे किंवा मी कोणामुळे तरी दुखावलं गेले, का दुखावले गेले आणि त्याच्यावर उपाय काय आहेत. उपाय अनेक असतात, जसं मी म्हटलं की ते लिहून काढून आपण क्षमा करायची. हो. तसं एक चित्रकला, पेंटिंग, अनेक आर्ट फॉर्म्स जे आहेत, संगीत आहे, नृत्य आहे, याच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही एखाद्याला क्षमा करू शकता, हम्म, हम्म, हम्म. स्वतःला क्षमा करू शकता. बरोबर. बऱ्याचदा काय होतं ना, की आपण एखादी गोष्ट म्हणजे एखादी जो काय प्रसंग झालेला असेल, त्याचा इतका मोठा इम्पॅक्ट, इतका मोठा प्रभाव तुमच्यावर राहिलेला असतो. तुम्हाला ते दिसतंही कदाचित. म्हणजे त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला माहीत असतं, की ही गोष्ट या पद्धतीनं झाली आहे. तुम्हाला व्यक्ती जवळची असेल तर त्यांना क्षमाही करायचं असतं किंवा काही वेळेस ती अपरिहार्यतेतनं करायची असते. म्हणजे समजा काय अज्युम करूयात, एक लग्न झालेलं जोडपं आहे आणि त्यात कुणीतरी चीट केलेलं आहे आणि पण नंतर ते रिकन्साईल करतात वगैरे वगैरे. पण त्या जोडप्यांपैकी एका कुणाला तरी माहिती आहे की माझ्यासोबत या पद्धतीनं झालेलं आहे. मला माझा पार्टनर आवडतो आहे किंवा आवडते आहे. पण तरीही मी जी झालेली घटना आहे ती काही दुरुस्त करू शकत नाही. ना मी करू शकत आहे, ना माझा पार्टनर किंवा पार्टनर करू शकते. तर अशा वेळेस आपण क्षमा करतो असं सांगतो तरी, पण आपण स्वतः ती प्रोसेस केलेली नसते. तर या पद्धतीच्या गोष्टी ज्यावेळेस त्या तुमच्या मनात खूप काळ रुंजी घालतात, खूप काळ तिथेच राहतात, त्यांच्यासोबत कसं डील करायचं? एक म्हणजे ते नातं आपल्याला पुढे न्यायचं आहे की नाही, हा महत्त्वाचा प्रश्न. हो. अ, एवढी एक गोष्ट सोडली तर बाकीच्या सगळ्या गोष्टी मला खूप आवडतात या नात्यातल्या हम्म, आणि त्या दोघांच्या वाढीला पोषक आहेत, कम्पॅटेबल आहेत. हा जर माझा निर्णय असेल तर मी वेगळ्या तऱ्हेने क्षमा करेन हम्म, आणि या नात्यात हा या व्यक्तीचा जो भाग आहे तो सहन करून मला जर राहायचं नसेल तर त्या ठिकाणी क्षमा करून वेगळं बाजूला होणं हाही एक मार्ग असतो. हम्म, जो अफसाना जिसे अनजान तक लाना हो मुश्किल, उसे एक खूबसूरत मोड देकर छोडना अच्छा. तर ते खूबसूरत मोड येण्यासाठी म्हणजे तुमची कदाचित दोस्ती असेल, मैत्री असेल, ती कायम राहील. पण ज्या गोष्टीमध्ये तुमचं मन प्रचंड दुखावलेली आहे ती गोष्ट बाजूला करून तुम्ही एकमेकांशी वेगळं नातं निर्माण करू शकता. हम्म, म्हणजे लग्न झालेलं जोडप्याच्या ऐवजी तुम्ही मैत्रीचं नातं टिकवू शकता. दोघं वेगवेगळे, कदाचित वेगवेगळे पार्टनर शोधू शकतील आणि नाही शोधणार. हम्म. पण हा मार्ग म्हणजे मी क्षमा केली नाही असा नाही होत, की मला काय सहन होतं आहे
हे पण मी स्वतःकडे बघायला पाहिजे. हम्म. या सगळ्यामध्ये स्वतःचा संवादात्मक परीक्षण सतत चालू राहिलं पाहिजे. आणि असं शक्य आहे की एखादी व्यक्ती, ते इतकं व्यक्तिसापेक्ष आहे, एखादी व्यक्ती सहज क्षमा करू शकेल आणि दुसरी म्हणेल नाही, मला हे नाही चालणार. तर हे त्या व्यक्तीवर अवलंबून आहे. आणि मग जी व्यक्ती बाजूला झाली, तिने क्षमा केली नाही असं आपण म्हणू शकत नाही. तर मला काय सहन होत आहे, माझ्याशी माझा संवाद हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. मी आज गाडीवर येताना एक पॉडकास्ट ऐकत होतो, टेड टॉक ऐकत होतो खरं तर. त्यात एक मुलगी क्षमेबद्दलच बोलत होती. तर ती एक प्रसंग सांगते की कसं त्यांच्याच नेबरहूडमध्ये राहणाऱ्या एका मुलाने, 17 वर्षाच्या मुलाने, कसं तिच्या आईला आणि धाकट्या भावाला गोळी मारून ठार केलं, आणि कशी ती त्या क्षमेच्या प्रवासापर्यंत आली, आणि कसं ती त्या ज्याने मारलंय तिच्या आईला आणि भावाला त्यांना माफ करू शकली. तर मला एकदम अंगावर आलं ते. म्हणजे मला एकदम असा प्रश्न पडायला लागला की या पद्धतीचं जर आजूबाजूला माझ्या काही असतं तर मी कधीच त्या व्यक्तीला क्षमा करू शकलो नसतो. तर सगळ्याच गोष्टींना क्षमा करणं, सगळ्याच गोष्टींसाठी क्षमा देणं अपेक्षित आहे का? अपेक्षित नाही, पण पुन्हा मी स्वतःकडे येते. ते अंगावर येण्यासारखंच आहे. आणि तरीसुद्धा तिने क्षमा केली. तू मगाशी म्हणालास तिला ती एकटी झाली असं वाटलं, पण जशी ती एकटी झाली तशी ती त्या भूतकाळातनं बाहेर पडून भविष्य काळाच्या दिशेने वाटचाल करायला तिने सुरुवात केली. कारण जीवन आहेच, ते मला जगायचं आहेच. त्याच्यात माझ्या जीवनाचं काही जे काय हेतू असेल, उद्दिष्ट असेल, ते मला साध्य करायचंच आहे. आणि मी भूतकाळाला चिकटून बसले तर ते शक्य होणार नाही. एक अतिशय सुंदर वाक्य आहे, मी कुठेतरी वाचलेलं, की टुडे इज द फर्स्ट डे ऑफ द रेस्ट ऑफ माय लाईफ. आज पहिला दिवस आहे. तर हे तिच्या दृष्टीने, म्हणजे ती भावनाहीन झाली का, संवेदनाहीन झाली का, तर नाही. माझ्या संवेदना तेवढ्याच तरल ठेवून सुद्धा मी क्षमा करून भूतकाळातनं बाहेर पडू शकते. तर हा तो तिचा प्रवास असावा आणि ती मुलगी अतिशय प्रगल्भ असावी असा मी हे करीन. आता इथे लोणावळ्यात सुद्धा एक गुरुकुल चालवत असत दीपक गांगुली. तर त्यांच्या मुलाच्या बाबत अशी घटना घडली. एक मुलगा आधीच काहीतरी आजाराने गेला होता आणि दुसरा तरुण मुलगा एका मुलाबरोबर स्कूटरवर प्रवास करत होता आणि तो मागे बसला होता आणि स्कूटरच्या अपघातात त्या मित्राला थोडंसं खरचटलं आणि हा जागच्या जागी गेला. तर आईवडिलांचं दुःख केवळ आईवडील जाणे, म्हणजे आपण कल्पनाही नाही करू शकत, कल्पना तिथे येते. तर हे दोघं पती पत्नी ज्याच्या स्कूटरवर ॲक्सिडेंट झाला होता त्या मुलाकडे गेले आणि त्याला आणि त्याच्या आईवडिलांना खूप वेळ बसून त्यांनी सांत्वन करून सांगितलं की स्वतःला दोषी धरू नकोस, कारण तो मुलगा आयुष्यभर स्वतःला दोष देत राहणार, स्वतःला क्षमा करू शकणार नाही आणि आईवडील त्याला दोष देणार. तर मलाही प्रश्न पडला की एवढं यासाठी जे धाडस लागतं. मी तर ह्या लोकांना खूप धाडसही म्हणते. शौर्य हे काही फक्त सैन्यामध्ये गाजवायचं नसतं, आपल्या रोजच्या आयुष्यात आपल्याला धाडस दाखवण्याचे अनेक प्रसंग येतात. तर हे या दोघा पती पत्नींना कुठून मिळालं, मला आवडेल त्यांना भेटून त्यांना विचारायला. तर अशा घटना आणि असे प्रसंग आपल्याला क्षमेचं महत्त्व सांगतात. आपल्याला असंही दिसतं की जशाच तसे ह्या तत्वानी चालणारे लोकही असतात, पण आपल्याला तेच लोक असतात. हो, आणि त्यातनं काय साध्य होतं हे आपल्याला जगात दिसतं आहे, उघड दिसतं आहे की जे काय चालतं आहे जगात, म्हणजे युनिव्हर्सल कॉन्शियसनेस जी युंगची आयडिया. तर आपल्याला कुठेही जगातलं दृश्य बघताना असं दिसत नाही की खूप आनंद, खूप समाधान आहे. त्या दिशेने जायचं असेल तर आपल्याला क्षमा करणं हे मला वाटतं गरजेचं आहे.
आपण आता क्षमेच्या महत्वाबद्दल बोललो, तर काय घडतं म्हणजे क्षमा केल्यानंतर? म्हणजे एकतर आपण स्वतःला त्यातनं सोडवतो, पण काय घडतं? म्हणजे मी एखाद्या व्यक्तीला ज्याच्याबद्दल काय माझा एक मित्र आहे, आम्ही बरेच दिवस बोलत नाही आहोत, काहीतरी अढी आहे माझ्या मनात त्याच्याविषयीची आणि मी त्याला क्षमा केलं त्या प्रसंगावरनं किंवा जे काही झालं त्याच्यावरनं. तर त्यामुळे माझ्याहीसाठी काय घडणार आहे, त्याच्याहीसाठी काय घडणार आहे आणि जेव्हा मी ही क्षमा करत नाही, मी ते होल्ड करतोय अजूनही आणि मी ती आणखीन तो जे छोटं भोग पडलं होतं त्याचा मोठा खड्डा करत चाललोय आतमध्ये. तर त्याने माझ्या इतर नातेसंबंधांवर पण कसे परिणाम होत आहेत? भरपूर होतात. एक तर ते नातं फाटतं, हं. पूर्णपणे फाटतं. हं. आणि पुन्हा ते माझ्यासाठी महत्त्वाचं असेल तर मी कायम दुःखी राहणार, हं. की अरे हे नातं फाटलं माझं म्हणजे हं. पूर्णपणे. आणि माझ्या मनात ते सतत घोळत राहिल्यामुळे ते दुःख, ती निराशा, तो राग, ती असहाय्यता हे जर माझ्या मनात दाटलेलं असेल तर त्याचं प्रतिबिंब माझ्या वागण्यामध्ये इतरांनाही जाणवणार. अगदी हं. उघड जाणवणार. म्हणजे साधं आपल्याला सर्दी झाली तरी जवळची माणसं ओळखतात, की आज काहीतरी ठीक नाही. हो. आज ओंकारचा पाय दुखतोय. असं. तसं तर हे जर टाळायचं असेल म्हणजे पुन्हा स्वतःची प्रगल्भतेकडे करून घ्यायची असेल, वाटचाल करायची असेल, तर हे करणं खूप गरजेचं हं. आहे. आणि असे वैयक्तिक प्रसंग तर खूप येतात. मित्रांबरोबर येतात, हो. घरात येतात. त्यावेळेला काही वेळेला तर मला असं दिसतं, की आपली काही चूक नसतानासुद्धा आपण जर का क्षमा मागितली, तर दुसऱ्या व्यक्तीचा बाण फुटतो आणि मोकळे होतात. तर मोकळा संवाद होणं हे सगळ्यात गरजेचं आहे आणि ते सगळ्यांच्या वाढीसाठी म्हणजे हं. गरजेचं आहे. तर मोकळा संवाद थांबला, की अ, तिथे ते क्षमा न केल्याचं आणि आपला अभिमान ताणून धरल्याचं अ, युद्ध ते तुमच्या वागण्यातनं इथे युद्धच चालू असतं. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग तसं. हो. आणि ते युद्ध चालल्यामुळे मग आपलं अ, मन जे असतं ते नेहमीसारखा अ, आपण ज्याला म्हणतो क्लिअर लेन्सेसनी नाही विचार करत. हं. हं. वेगवेगळ्या रंगाचे लेन्सेस घालून आपण सगळ्यांकडे बघतो. हं. हं. आपण आता बऱ्याच अंशी समोरच्याला माफी मागणं किंवा समोरच्याला माफ करणं याच्याबद्दल बोललो. पण यात आणखीन एक खूप महत्त्वाचा भाग येतो ते म्हणजे स्वतःला माफ करणं. म्हणजे ज्यावेळेस आपण एखादी चूक केलेली असते, जी आपल्याला मान्य असते, की आपल्याकडनं हे घडलंय. जी काही त्याची कारणं असतात. अर्थात त्यात सगळ्यात पहिला टप्पा येतो ते म्हणजे समोरच्याकडनं ज्याला दुखावलंय आपण ज्याला किंवा जिला, तर त्यांना त्यांची माफी मागणं आणि त्यांच्याकडनं ती माफी घेणं. पण या सगळ्यामध्ये स्वतःही ती व्यक्ती खचलेली असू शकते आणि स्वतःही माझ्याकडनं हे जे झालं आणि मी हे कसं करू शकलो किंवा शकले, इथे ज्यावेळेस आपण येतो, त्यावेळेस त्या स्वतःच आपण त्यातनं बाहेर पडू शकत नाही. तर स्वतःला माफ करणं किती महत्त्वाचं आहे आणि खरंच शक्य होतं का स्वतःला माफ करणं? कारण आपण तर त्या स्वतःसोबत जगत असतो ना 24 तास. म्हणजे असं नाहीये ना, की मी माझ्यातली ही बाजू ही आहे. ती काय 4 दिवस मला दिसणार नाहीये किंवा मी ही विसरून जाऊ शकणार आहे. मला जाणीव आहे, की ही या पद्धतीनं वागलेली व्यक्ती मीच आहे. त्यावेळेस स्वतःला कसं क्षमा करता येतं? एक म्हणजे आपण मदत घेऊ शकतो. म्हणजे आपलं जर का मित्र-मैत्रिणींचं छान नातं असेल, घरात आपली मोकळा संवाद असेल, तर ते आपण कोणापाशी तरी बोलू शकतो, की हं. असं माझ्या हातनं घडलं आणि मी स्वतःला माफ करू शकत नाही आहे. मित्र बोलू शकतो. या ठिकाणी काउन्सिलरची सुद्धा मदत घेऊ शकतो किंवा मी जसं डायरी लेखन करते तसं करू शकतो, की आपल्यालाच आतून 2 हात येतात सांगायला, की असं-असं या दिशेने जा असं. तर मी खचलेली असेन तर मी नक्कीच मदत घ्यावी. मला असहाय वाटत असेल तर मी हे कोणापाशी तरी बोलावं. कधी-कधी दुसऱ्याचं एखादं वाक्यसुद्धा आपल्याला खूप उभारी देऊन जातं. हं. हं. अं, असे म्हणजे वेगळ्या तऱ्हेने मी ज्या शाळेमध्ये काम करते तिथे घडलेला अपघात अ, मी मघाशी सांगत होते हो. तुला. तर गाडी चालवणारा जो माणूस आहे त्याच्या कुटुंबातले जर सगळेच्या सगळे 4 व्यक्ती गेल्या, तर ते आयुष्यभराचा सल आहे हो. त्याच्यासाठी. त्यासाठी जी आपण प्रक्रिया करतो, त्याच्यासाठी एक ध्यान प्रक्रिया आहे, क्षमा प्रक्रिया आहे, विसर्जन असं त्याला म्हणतात, की
मला जो सल आहे, हे जे मला दुःख आहे त्याचं मी विसर्जन करतो आहे, कारण हे मी जाणून बुजून केलेलं नाही आहे. ही चूक होती. तर चूक, आता ही मोठी चूक होती मान्य आहे, पण चूक ही चूक होती. आता लिहिताना माझं काही चुकलं तर मी ते खोडून किंवा मी कम्प्युटरवर असेल तर ते डिलीट करून मी पुढचं वाक्य लिहिते. तितकं सोपं हे नाहीच आहे, अजिबातच नाही आहे. ते डिलीट होणार नाही आहे, पण ती मोठी चूक असली तरी ती चूक आहे. आणि ज्यांची जिथे परमेश्वरावर किंवा निर्मात्यावर श्रद्धा आहे त्यांना हे काम जरा थोडंसं सोपं जातं आहे. नियंत्रण म्हणजे आता नियंता असं त्याला म्हणतात, पण मला असं वाटतं अशी कुठली तरी शक्ती आहे असं जे मान्य करतात त्यांना त्या शक्तीची मदत मिळत जाते. आणि जे क्षमाशील असतात त्यांना त्याचा त्रासही होतो, कारण ते संवेदनाक्षम असतात. म्हणजे तर असा अपघात झाला तर त्या 36-37 वर्षाच्या मुलाला 2-3 वर्ष झाली, तो त्यातनं हळूहळू बाहेर येतोय. त्यासाठी मित्रमैत्रिणींची मदत, काउन्सिलरची मदत ही सगळी घेऊनच त्याचा प्रवास सुरू आहे. आणि त्याला किती काळ लागेल बाहेर पडायला, कदाचित पूर्णपणे बाहेर पडेल नाही, पण रोजचं जीवन जगणं, भविष्याकडे पाहणं, इथपर्यंत त्याची प्रगती झाली आहे 2 वर्षामध्ये. कारण मला माफीतला हा खूप मोठा टप्पा वाटतो, कारण आपणच आपल्याकडे ज्यावेळेस पाहतो आणि आपण स्वतःच्याच त्या आयडेंटिटीसोबत स्वतःसोबत ज्यावेळेस कम्फर्टेबल नसतो तर त्यावेळेस खूप ताण येऊ शकतो. आणि मग इतर सगळ्याच गोष्टींमध्ये, मग ते तुमच्या सगळ्याच गोष्टींवरती, सगळ्याच नातेसंबंधांवरती, स्वतःसोबतच्या नात्यावर सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे स्वतःला माफ करणं याच्याबद्दल फार आपण कमी जागरूक असतो, स्वतःला कमी माफ करतो आणि ते असं कुठेतरी कोनाड्यात टाकून देतो काही वेळेस. आणि ते असं तिकडे सरकवून ते तिथेच राहतं आणि मग आपण स्वतःला त्या नजरेतनं पाहत राहतो. स्वतःबद्दलची एक वेगळीच प्रतिमा राहते आणि मग ती पुसता येत नाही. आणि मग मला वाटतं त्यामुळे खूप पुढेही तोटा होऊ शकत असेल. ज्यावेळेस आपण माफी म्हणतो आहोत, हा जो तू मुद्दा मांडलास ना, त्याच्यामध्ये आणखीन एक भाग येतो की इतरांनी तुझी प्रतिमा म्हणजे किंवा माझी प्रतिमा काय निर्माण केली आहे आणि ती मी स्वीकारली आहे का. काही नाही, तू स्ट्रॉंग आहेस, तू यातनं सहज बाहेर पडशील. मग ती प्रतिमा खरी आहे की नाही. म्हणजे हा स्वतः मी खचू शकते, मला असं आहे वाटू शकतं, हे पहिलं मान्य करणे. पहिली सगळ्यात गोष्ट ॲक्नॉलेज, मान्य करा की हो, आज मला मदतीची गरज आहे, आज मी अत्यंत असहाय आहे आणि मला यातनं बाहेर काढायला कोणाची तरी मदत लागणार आहे. हे मान्य केलं की लगेच तो पुढचा प्रवास सुरू होतो, क्षमेचा प्रवास, स्वतःला क्षमा करायला. आणि काही वेळेला ते अवघड असतं, स्वतःला आरोपीच्या पिंजऱ्यातनं बाहेर काढणं अवघड असतं, पण ते गरजेचं असतं. जसं म्हटलं तसं आजचा दिवस हा माझ्या उरलेल्या आयुष्यातला पहिला दिवस म्हणून मी जगले. आजचा दिवस मी चांगला जगले, स्वतःशी चांगला संवाद केला, तर आपोआप उद्याच्या दिवशी माझा चांगला संवाद होणार आहे स्वतःशी. माफी करताना एक खूप महत्त्वाची गोष्ट घडू शकते किंवा एक गोष्ट घडू शकते, ती म्हणजे समोरची व्यक्ती आपल्याला गृहीत धरू शकते. आणि जर असं झालं की कुठली गोष्ट झाली आपल्यासोबत, म्हणजे काय, जाता येता मला धक्का लागला कोणाचा आणि समोरच्या व्यक्तीने मला माफी मागितली आणि हे परत परत जर घडत राहिलं आणि मी परत परत हा इट्स ओके एवढंच करत राहिलो, म्हणजे अर्थात हे अगदी छोटं उदाहरण आहे, तर समोरची व्यक्ती मला गृहीत धरेल. तर माफ करताना सुद्धा ते समोरची व्यक्ती आपल्याला गृहीत धरत नाहीये याची कशी काळजी घ्यायची आणि काय गोष्टी लक्षात ठेवायच्या एकतर माफ करत असताना. पहिली गोष्ट ही लक्षात ठेवायची की हे मी माझ्या मनःशांतीसाठी करते, त्याच्यासाठी करतच नाही आहे, मी माझ्या मनःशांतीसाठी करते. आणि एखादी व्यक्ती गृहीत धरत असेल आणि मी जर का खऱ्या अर्थाने क्षमा केली असेल तर मी असं म्हणू शकते, ओमकार, आत्ता जे ते तू बोललास ना ते मला आवडलं नाही, हे मी अत्यंत शांतपणे सांगू शकते. म्हणजे आपण ज्याला प्रतिक्रिया आणि प्रतिसाद ह्या 2 गोष्टी म्हणतो,
तर मी प्रतिसाद देईन, प्रतिक्रिया देणार नाही. ओंकार पुन्हा ओरडला असं माझ्यावर, असं नाही मी म्हणणार, माझा आवाज नाही चढणार. हं? माझी मी उंची वाढवीन, माझ्या आवाजाची उंची नाही वाढवणार. हम्म. तर हे मी करते, हे माझ्यासाठी करते. हा महत्त्वाचा भाग पहिला लक्षात ठेवायचा. आणि कोणी गृहीत धरायला लागलं तर नाही म्हणायला शिकायला पाहिजे हम्म. की नाही आत्ता. आणि या सगळ्यातनं मी गेली आहे. म्हणजे नाही म्हणायला शिकण्यासाठी माझ्या तरुण मित्रमैत्रिणींनी मला सांगितले, नाही म्हण, अजिबात जाऊ नको तिथे वगैरे. तर मदत घ्यायची, कारण तो आपला स्वभाव नसतो. तर मदत घ्यायची. आणि आपले ब्लाइंड स्पॉट्स आपल्या मित्रमैत्रिणी इतके कोणालाही जास्ती माहिती नसतात. की पैसे मागताना संकोच व्हायचा, मी खूप काम केलं आणि त्याचं ऑनेरेरियम किती देऊ, काय द्यायचं ते द्या वगैरे, असं केलं की ते मला व्यवस्थित झापडायची माझी तरुण मित्र. त्यामुळे हे सगळं माझ्यासाठी आहे. आणि नाही म्हणायला शिकणं हा गृहीत न धरण्याचं, की नाही मी आत्ता हे करू शकत. गृहीत धरणं म्हणजे काय, की करेलच असं दुसऱ्यांनी, तेव्हा नाही मी आज हे करू शकणार, हे मी आणखीन 2 दिवसांनी करू शकेन, आज मला शक्य नाही. हे प्रतिसादाच्या स्वरूपात शांतपणे सांगता येतं, आपण क्षमा करायचा प्रयत्न केला असेल प्रमाणे. मला अजून एक प्रश्न पडतो की माफी मागण्याची अशी काही योग्य वेळ असते का? म्हणजे ज्या वेळेस ती गोष्ट झाली आहे त्याच वेळेस लगेचच मला जाणवलंय आणि लगेचच माफी मागायची आहे, की आत्ता नाही, समोरची व्यक्ती आत्ता खूप चार्जड अप आहे, आत्ता खूप त्यांना त्रास होतो आहे आणि मग मी आत्ता बोललो तर ते कदाचित त्याचा काही परिणाम होणार नाही, मग काही दिवसांनी मागायची. असं माफी मागण्याची वेळ जी असते त्याचा असा काही गोल्डन स्पॉट आपल्याला शोधता येतो का? ती ओंकारची वेगळी असते, माझी वेगळी असते, सईची वेगळी असते. नाही, हे पुन्हा त्या 2 नात्यांवर अवलंबून असतं. म्हणजे ते किती इंटिमेट नातं आहे आणि किती गरजेचं आहे. आणि समजा माझंही टाळकं फिरलेलं असलं त्यावेळेला, तर ते नाही माग. म्हणजे दोघंही खूप असं संतापलेल्या परिस्थितीत असतील तर शांत राहणं आणि नंतर शांत झाल्यावर माफी मागणं हे केव्हाही योग्य ठरतं. कारण बऱ्याचशा जवळच्या नात्यांमध्ये असं होतं ना, की कोणीतरी संतापून बोललं तर तुम्ही पण संतापून उत्तर देता. आणि त्यावेळेला ती माफी मागण्यात अर्थ नसतो. आणि मग नंतर की अरे हो, माझ्या लक्षातच नाही आलं असं म्हणणं, हे शांत मनाने प्रतिसाद देणं. या स्टेजला आपण पोचलो की तो प्रतिसाद द्यावा. माफी झाल्यानंतर ना एक खूप मोठा टप्पा असतो. म्हणजे काय, ज्या काही कारणासाठी जी काही घटना झाली आहे त्याच्यावरती एका व्यक्तीने त्यांना त्याची चूक लक्षात आली, समोरच्या व्यक्तीने ते मान्य केलं आणि माफ केलं. त्याच्यानंतर ना पुन्हा ते नातं जपण्यासाठी एक विश्वास बिल्ड करावा लागतो. तर माफीचा पुढचा टप्पा, ते परत जर ते नातं रिकन्साईल करायचं आहे, म्हणजे ठीक आहे आता दोघांनी, त्या व्यक्तींनी त्या झालेल्या घटनेचा एक अंदाज घेतला, दोघांनी ते मान्य केलं की अच्छा या पद्धतीनं झालं, पण आता ते पुढे जर न्यायचं असेल ना तर तो परत त्या नात्यामध्ये विश्वास आणावा लागतो. तर या परत ते जे शून्यापासून सुरुवात करायची आहे त्या नात्याला, तर त्याचा काय अप्रोच असायला पाहिजे? कारण यामध्ये समोरच्या व्यक्तीने केलेली चूक तर कायमच राहणार आहे ना, म्हणजे ती कायमच लक्षात राहणार आहे आणि त्याचा इम्पॅक्ट दोन्ही व्यक्तींवरती राहणार आहे. तर काय पद्धतीनं तो विश्वास निर्माण करायचा त्या नात्यात? ते पुन्हा व्यक्तिसापेक्ष राहील, हे माझं मत राहीलच पुन्हा. पण पुन्हा आपण ते नातं जिथे होतं, ज्या जागी होतं आणि त्या जागी त्याच्यामध्ये ते थोडंसं रप्चर झालं, भूक पडलं, ते पुन्हा पहिल्यासारखं कधीच होत नाही. कारण आपण बदललेलो असतो काही प्रमाणात आणि ती व्यक्ती पण बदललेली असते. आणि ते नक्कीच जुळवून घेता येतं, ते आपल्याला रफू करता येतं. पण ते करताना आपण 2 पुन्हा वेगळ्या व्यक्ती झालेलो असतो. म्हणजे हे खूप तत्वज्ञान वाटेल, पण जसं आपण म्हणतो की नदीचं पाणी तेच पाणी पुन्हा येत नाही, किंवा माझ्या विद्यार्थ्यांना मी सांगत असे, ही चुटकी पुन्हा आणा, ती येत नाही, तुम्ही दुसरी, तिसरी, चौथी अशा चुटक्या वाजवू शकता, तर ती मी नसते, ती तू पण तो नसतोस. त्यामुळे ते नातं नव्यानेच निर्माण होतं
आणि तो विश्वास जर आपल्याला पुन्हा हवा असेल तर त्याला वेळ द्यायला लागतो. वेळ हा अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजे तो वेळ देताना त्या सहवासामध्ये हळूहळू तो विश्वास निर्माण होतो, एकदम निर्माण होत नाही. आणि काही म्हणजे प्रत्येकाला तो वेळ किती द्यायचा. म्हणजे आधी अत्यंत माझी जवळची मैत्रीण आहे आणि ती एका खूप वाईट काळातनं जात असताना मला असं वाटलं की आता हिला मदत करण्याच्या स्थितीत मी नाही आहे. तर त्यावेळेला मी भाषा काय वापरते तिला न दुखवण्यासाठी. तर भाषा मी आता मला शक्य नाही आहे. माझ्यावर मी तो दोष नाहीच, माझी असहाय्यता प्रकट केली तर ती दुखावली जात नाही आणि ती मला वेळ देते. म्हणजे हे मी आधी काय करायचं ते सांगते नंतरपेक्षा, की आधी जर का मी आय लँग्वेज वापरली, माझ्याबद्दल बोलले की मी आता मला शक्य नाही आहे, तर माझ्याबद्दल आमच्या दोघींमध्ये गैरसमज होण्याची शक्यता कमी होते. तर हा सगळा प्रवासच खूप गुंतागुंतीचा आहे आणि प्रत्येक व्यक्ती वेगळी असते आणि त्या गुंतागुंतीमध्ये सतत आपण एकमेकांना ओळखत असतो आणि ओळखत नसतोही. आज मी नवीन झाले, तू नवीन झालास, तर काही गोष्टी मला नव्याने तुझ्यात सापडतील आणि तुला माझ्यात सापडतील. तर हे भान ठेवणे सदैव. दुसरं, निसर्गाकडे पाहिलं ना तर आपल्याला क्षमेचा अर्थ कळतो. म्हणजे आपण तो अंमलात आणू शकतो का नाही ते मला माहीत नाही, पण वृक्ष, ती शेल सिल्व्हरस्टाईनची जी गोष्ट आहे गिव्हिंग टू, तुम्ही कुऱ्हाड मारली तरी तो तुम्हाला लाकडच देणार, तुम्ही दगड मारला तरी फळं देणार. मग का नाही आपण वृक्षासारखं व्हायचं. म्हणजे असा आदर्श का नाही ठेवायचा. हा प्रत्येकाने विचार करायचा, ठेवावाच असा आग्रह नाही. किंवा नदी स्वतःचं पाणी कधी पित नाही, वृक्ष स्वतःची फळं कधी खात नाही. तर हे जरी तत्त्वज्ञान असलं तरी त्याच्याकडे, निसर्गाकडे बघून आपण शिकायला हवं. वृक्षवल्ली आंबा सोयरी वनचरे वगैरे हे आपण नुसतंच म्हणतो, पण त्याच्याकडे खरंच उघड्या डोळ्यांनी पाहतो का, असा विचार करायला पाहिजे. किंवा आपल्याकडे इतके सुंदर श्लोक आहेत की सकाळी उठल्यावर आपण पृथ्वीला नमस्कार करतो, कारण तिच्यावर आपण पाय देतो. तू कल्पना कर ना, पृथ्वीच पायाखाली नसेल तर कुठे मी पाय देणार ना. तर क्षमा हे पृथ्वीचं दुसरं नाव आहे. सगळं सहन करते, सगळं आपण काय राडे केलेले ते सगळे बिचारी सहन करते. तर थोडंसं यांच्याकडनं शिकावं कणभर, असं मी म्हणेन. आणि म्हणून वानप्रस्थ वगैरे याचं जे महत्त्व आपल्याकडे सांगितलेलं आहे ते तेवढ्यासाठी की बास की आता जगून झालं, सगळ्या इच्छा पूर्ण, आता निदान 60 नंतर तरी जा आणि या गोष्टी निसर्गात जा. तर सगळे जे संत आहेत त्यांनी निसर्गात जाऊन ध्यानं केलेली आहेत, गुहेत बसून, निसर्गापासून दूर, वृक्षाच्या खाली. तर त्या दिशेने आपला प्रवास व्हावा. म्हणजे अगदी आता शेवटाकडे चाललोय आपण. तर या सगळ्या माफीच्या प्रोसेसमध्ये ना, म्हणजे दोन्ही बाजूला, ज्याला माफी मागायची आहे आणि ज्याला माफी करायची आहे, ही प्रोसेस एका गोष्टीमध्ये अडकू शकते, ते म्हणजे स्वतःमध्ये, स्वतःचा इगो. म्हणजे बऱ्याचदा तो इतका मोठा असतो ना की मला त्याच्या पलीकडे जाता नाही येऊ शकत. म्हणजे कदाचित झालेली घटना छोटीच असू शकते, पण मला कसं ती व्यक्ती असं बोलू शकते, त्याचा झालेला इम्पॅक्टही कदाचित काही काळानंतर कमी झालेला असू शकतो, पण मी कसं आता माफी द्यायची समोरच्याला. तर माफी देताना स्वतःला, म्हणजे स्वतःचा इगो कसा कमी करायचा. आणि कारण तो जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत मला मनमोकळेपणानं माफी देताच येणार नाही किंवा माफी मागताही येणार नाही. मी आत्ता तोंडावर म्हणायला पुरतं सॉरी म्हटलं, पण मला जर खरंच वाटत नसेल मी काहीतरी केलंय, तर मग त्या सॉरीचा उपयोगही काय ना. बरोबर आहे. मी पुन्हा निसर्गाकडे येईन की निसर्गाचा आपण एक एवढासा भाग होत. म्हणजे जर क्षणभर डोळे मिटले आणि सगळ्या आकाशगंगा डोळ्यासमोर आणल्या, हल्ली आपल्याला इंटरनेटमुळे ते चित्र सहज डोळ्यासमोर अनंत आकाशगंगा, सूर्य, अनेक सूर्यमाला, त्यातली एवढीशी पृथ्वी टिचभर, त्यातलं एवढंसं पुणं, एवढंसं तू आणि मी. तर या निसर्गाचा आपण एक छोटासा कण आहोत.
हे लक्षात आल्यावर कसला इगो रे, कुठनं आला तुमचा इगो? तर हे कायम भान पुन्हा अवेअरनेसकडे मी आले की या संपूर्ण विश्वाचा आपण एक कण आहोत. आणि आता हे केवळ संतांनी सांगितलं नाही आहे, तर डॉक्टर डॅनियल सिगलसारखा सायकियाट्रिस्ट जो इंटरपर्सनल न्यूरोबायोलॉजीवर रिसर्च करतो, ते पण हे भान ठेवून ध्यान करायला सांगतात. आणि त्या ध्यानामध्ये हेच लक्षात ठेवायचं की एक कणभर आहोत आपण. आणि एक फार सुंदर पुस्तक आहे, द लास्ट चाइल्ड इन द वुड्स असं काहीतरी, मला आता नाव नीट आठवत नाही आहे, की सगळे वृक्ष जळून गेले, सगळ्या नद्या आटून गेल्या, की मग तू कशासाठी जगणार आहेस माणसा? तर हा विचार आपण सतत कुठेतरी आपल्या मनात मागे असला पाहिजे. म्हणजे आपल्या जो खेळ चाललेला आहे, खेळ मांडियेला वाळ म्हणती गाई, त्या खेळाचा आपण एक छोटासा भाग आहोत. आणि मग तो आपलं जे काय नेमून दिलेलं असेल काम स्वतःहानी ते उत्तम रीतीने करणं एवढंच माझं काम आहे. त्याच्यात कोणी दुखावलं गेलं त्याची क्षमा मागणं, त्यांनी माझी क्षमा मागणं. आणि सायंटिफिकली आपण विचार करायला गेलं तर हा विचार आता अनेक लोकांपर्यंत पोचला आहे की अमेग्डाला हायजॅक करतो. ते हायजॅक न करू देणं, ते हायजॅक नाही झालं तर इगो, तिथे इगो आपला बसलेला आहे सगळा. मला राग येतो, मला वाईट वाटतं, मला सोडी घ्यावं असं वाटतं. तर इथे जर प्रवास केला प्रीफ्रंटल कॉर्टेक्सकडे, तर इथे विवेक आहे आपला. आणि आपले ध्यानपद्धती पण हेच सांगते की नाभीपासून ब्रह्मरंध्रात असा तुम्ही श्वास घ्या. तसा साधा, म्हणजे मी ह्या मुलांबरोबर खूपदा प्रयोग करते. खूप भांडणं मारामारी झाल्यावर शांत बसून त्यांना दीर्घ श्वास 2, 4, 5 घ्यायला लागले की कसं वाटतं? आता छान वाटतंय. म्हणजे त्या दिशेने प्रवास. हा सगळ्याला उपाय आहे असंही माझं म्हणणं नाही, पण हे आपल्याला स्वतःकडे बघायला शिकवतं. आणि खरंच काय इतर करतात ह्यापेक्षा मी जर का माझ्याकडे जास्ती डोळसपणे पाहिलं, तर मग माझा इगो मध्ये येणार नाही आणि जास्ती आनंद मिळेल जगायला. एक अनुभवानंद नावाचे स्वामी आहेत आणि त्यांची एक खूप मजेशीर प्रार्थना आहे आणि ती अशा सगळ्या भाषांमध्ये आहे. आणि कर्नाटक म्युझिकच्या याने त्यांनी कर्नाटक स्टाईलनी ती गायली. मौज में रहो बी हॅपी, असे सगळ्या भाषा आहेत त्याच्यात. गुजराती आहे, हे आहे. कधीतरी जमली तर ऐक. तर ती मला फार आवडते की वेळ वगैरे हे सगळे कॉन्सेप्ट्स आहेत, तो सतत जात असतो असा वेळ. म्हणजे गेला, आपण काल बोललो 11:30ला भेटायचं, संपली वेळ, संपली. तर हे जे अनित्यता आहे ती आपण मनात ठेवली तर अनित्यता हेच नित्य आहे. कशाचा इगो बाळगायचा, कशाचा अभिमान धरायचा, असं स्वतःला विचारलं तर कळतं. स्वतःशी संवाद चालू ठेवायचा. हवाईयन माणूस आहे यू लेन म्हणून, आता नाही आहेत ते. तर त्यांनी एक पद्धत शोधून काढली होती, हो ओ पोनो पोनो. आणि त्याच्यामध्ये फक्त 4 वाक्य मंत्रासारखी ते पुन्हा पुन्हा म्हणतात. आय एम सॉरी, प्लीज फॉरगिव्ह मी, आय लव्ह यू, आय थँक यू. हे म्हटल्याने मिरॅक्युलस बदल झालेले अनेक लोकांचे अनुभव आहेत. आणि एका तुरुंगामध्ये त्यांनी काही कायद्यांचं परिवर्तन यांनी केलं असा एव्हिडन्स आहे. ती पण एक एक्सप्लोअर करण्यासारखी गोष्ट आहे आणि त्याचे बदल लोकांमध्ये घडलेले ते सांगतात. या 4 ओळी मंत्रासारख्या, म्हणजे त्या व्यक्तीपर्यंत पण जाण्याची गरज नसते. हे आपण हवेत मनाशी म्हटलं तरी त्या व्यक्तीमध्ये बदल होतो असं त्यांचं म्हणणं आहे. बापरे. तर करून बघूया. काय नाही, पण तरीही तो इगो जो असतो, म्हणजे कुठल्याही क्षमा करण्याच्या म्हणजे देण्याच्या किंवा क्षमा मागण्याच्या प्रोसेसमध्ये स्वतःचा, म्हणजे तो स्व इतका मोठा झालेला असतो, तर मग ही प्रोसेस खूप अवघड बनू शकते. तर त्या इगोला कसं मॅनेज करता येऊ शकेल?
एक म्हणजे आपण सदैव लक्षात ठेवायला पाहिजे की आपण माणूस म्हणून अपरिपूर्ण आहोत आणि आपण चुका करणारच. ही चुका करून त्यातनं शिकणं हा ही आपली ताकद आहे आणि हा दुबळेपणा नाही आहे. आणि हा दुबळेपणा इतरांना सांगणं ही पण आपली ताकदच आहे. आणि हे लक्षात ठेवलं तर मग हे आपल्या मनात सदैव भान राहिलं तर मग इगो आपला असा फणावर काढणार नाही. मीच का सांगू, मीच का माफी मागू. माझ्या एका छान मैत्रिणीने एक गद्य काव्य लिहिलं आहे, विद्याताई पटवर्धन, आणि ते मी वाचून दाखवू इच्छिते. फार सुंदर आहे आणि आपल्या सगळ्यांना त्याचा अनुभव सतत येत असतो. जगण्याच्या ओघात आपल्याला प्रश्न पडतात, स्वतःविषयी, अस्तित्वाविषयी, जगातल्या अन्याय, दैन्य, हिंसेविषयी, माझ्या तुझ्या नात्याविषयी, जीवनाच्या श्रेयाविषयी, त्याच्या असण्या नसण्याविषयी, असे एक आणि अनेक. या प्रवासात कधी कुलपं उघडतात, समस्या सुटतात, वाटा सापडल्या असं वाटेवाटेपर्यंत पुन्हा हरवतात. ह्या उघडण्यात, सुटण्यात, गवसण्यात नवीन प्रश्न जन्म घेतात. या अविरत शोधातच भरभरून जगणं आहे, हे माणूस असण्याची खूणगाठ आहे. काय सुंदर आहे. हो, ती आहेच तशी विद्या. खूप प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. येस, थँक्यू सो मच. तुम्ही आलात आणि खरं तर वाटत नाही माफीबद्दल का ऐकायचं, का बोलायचं, पण आपण त्या विषयाबद्दल आज एवढी मस्त चर्चा करू शकलो, गप्पा मारू शकलो. छान वाटते त्याबद्दल. खूप खूप आभार तुमचे. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. तुम्ही जर कुठली अशी अढी मनात धरून ठेवली असेल कोणाबद्दलची, तर ती मोकळी करायला कदाचित या एपिसोडचा उपयोग होईल. आणि जर तुमच्याविषयी कुणी अढी मनात धरली असेल तर त्यांना जरूर पाठवा, कदाचित तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकेल. तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. जवळपास 70% आसपास लोक आहेत जे दरवेळेस पॉडकास्ट बघतात, खुसफुस बघतात, अमुक तमुक शो बघतात, अमुक तमुकवरचे इतर सगळे पॉडकास्ट बघतात, पण सबस्क्राईब करत नाहीत. तर तसं नका करू. जर तुम्हाला माहीत नसेल सबस्क्राईब कसं करायचं, तर खाली तुम्हाला तो आयकन दिसेल सबस्क्राईबचा, त्याच्यावरती हिट करायचं आहे आणि त्याच्या शेजारी एक घंटीच्या आकाराचं चिन्ह असेल घंटीसारखं, ते दाबलं तर प्रत्येक वेळेस ज्यावेळेस अमुक तमुक नवीन एपिसोड्स टाकेल, कोणतेही व्हिडिओज येईल, तर त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. धन्यवाद. लोभ असावा.